नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण ओल्या काजूची भाजी बनवतोय। ही बघा, मस्त तयार झालेली आहे। बघूनच अगदी पाणी सुटले तोंडाला। आता ओल्या काजूची भाजी बनवण्यासाठी आपण इथे ओल्या काजूच्या बिया घेतलेल्या आहे। हे बघा, हिरवेगार काजूच्या बिया आपण घेतलेल्या आहे। आता आपण ह्याला चिरून त्यातले गर काढून घेऊया। हे बघा, या प्रकारे आपण ओल्या काजूचे गर काढून घेतलेले आहे। आता ह्याची वरची सालं आपण गरम पाण्यात घालून ह्याची सालं काढून घेऊया। हे बघा, मस्त सालं काढून आपले काजू गर तयार झालेले आहे। इथे आपण बटाट्याची ग्रेव्ही तयार करून घेतले। त्यामध्ये भरपूर सारे ओले काजू घालूया। ढवळून 10 मिनिटं भाजी शिजवून घेऊया। या प्रकारे आपली ओल्या काजूची भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे। खूपच छान।